नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. राज्यात पहिल्याच खेपेक जीवन संगम योजनेमार्फत लग्नाचे संबंध प्रयत्न. रहित युवक, दिव्यांग, विधवा, HIV पीडिताक जीवनसाथीचा योग. कारवार. सध्याच जिल्ह्यात जाल्ल्या जनस्पंदना सभेत एक रहित युवकान आपले लग्न जुळवूंक समस्या जाता म्हूण आपल्याक लग्न जावूंक एक कन्या सोदून दिया अशी अर्ज दिल्ली बातमी चर्चेचो विषय जाल्ली. रहित युवकाक लग्न संबंध जुळवूंक जाल्ल्या समस्येचे जिल्हा प्रशासनान गंभीरपणान विचार करून त्याका योग्य उपाय म्हूण राज्यात प्रथमच उत्तर कन्नड जिल्हा प्रशासनामार्फत लग्न जुळोवप खातीर उपाययोजना काढला. फक्त रहित युवकाकच न्ही तर जिल्ह्याचे रहित युवक, दिव्यांग, विधवा हेमका जीवनसाथीचो परिचय करून दिवसाठी आणि HIV पीडिताक त्याच समुदायाच्या व्यक्तीबरोबर वैवाहिक संबंध जुळवून दिवसाठी जीवन संगम नावाचे एक वेदिका देऊन तेमगेले जीवन सुगम रीतीन अर्थपूर्ण करूंक केल्लो एक प्रशासनालो प्रयत्न. जीवन संगम या योजनेचो लाभ घेवसाठी कारवार जिल्हाधिकारी कार्यालयात जीवन संगम पोर्टलाक अर्जी दिवन माहिती दिवची. अर्जी जाल्ल्या पत्त्याचेर संबंधित शानभोग आणि रेव्हन्यू इन्स्पेक्टर भेट दिवन आणि जिल्हा संबंधित अधिकारी तुम्ही दिल्ली माहिती खात्री करून अर्जीदारालो उद्योग, कौटुंबिक परिस्थिती, उत्पन्न, मानसिक आणि दैहिक स्थितिगती हेची सखोल चौकशी करून परीक्षणानुसार योग्य असल्यार पुढील क्रम घेऊक तयारी दाखयतले. ही सेवा जिल्ह्याच्या सगळ्या धर्माच्या व्यक्तीक मुक्त उरतली. अर्जीदारान आपल्या धर्माच्याच किंवा बाकी धर्माच्या संगातीक निवडू येता. आंतरजाती विवाहाक मान्यता असतली. मात्र उत्तर कन्नड जिल्ह्याच्या सार्वजनिकाक मात्र ही योजना लागू उरतली. जिल्ह्याच्या अनाथाश्रमाच्या युवतीक हेचो लाभ मिळू शकतलो. 10 पेक्षा जास्त जोडीची निवड झाली की विविध संघ संस्थेच्या मदतीच्या आधारान सामूहिक विवाह कार्यक्रम करतो विचार असून लग्न जाल्ल्या जोडप्याक सरकाराकडेच्यान मेळचे प्रोत्साहन बरोबर इतर सवलती मेळटले असे जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर यांनी प्रसार माध्यमामार्फत सार्वजनिकाक माहिती दिला. रामनगर बस स्थानकार हॉटेलच्या उदकाची दुर्गंधी. योग्य क्रम घेवची KSRTC अधिकाऱ्याक ग्रामपंचायतीतर्फे ताकीद. जोयडा. कारवार जिल्ह्याच्या जोयडा तालुका रामनगर बस स्थानका वयल्या हॉटेलाचे दुर्गंधीत उदक ड्रेनेजांतल्यान भायर येयल्यान स्थानिकाक आणि प्रवाशाक विनाकारण त्रास जाता म्हूण या ड्रेनेजाची दुरुस्ती करून दुर्गंधीत उदक भायर येवची समस्या सोडवची अशी मागणी पंचायत अध्यक्ष शिवाजी गोसावी हेमी KSRTCच्या अधिकाऱ्याकडे केली. रामनगर बस स्थानकाचेर 2 हॉटेल असून त्या दोन्ही हॉटेलाचे वापरिल्ले उदक ड्रेनेजांतल्यान भायर येवन बस स्थानकात आणि बाजूच्या गल्लीच्या रस्त्यावेल्यान वयता. तेजेन गल्लीतल्या नागरिकां बरोबर बस स्थानकात येवच्या प्रवाशाक त्रास सहन करचे पडटा म्हूण पंचायत कमिटीन KSRTCच्या अधिकाऱ्याक या परिस्थितीची कल्पना दिली. तेजेर उपाय काडचे KSRTCच्या अधिकाऱ्यान आश्वासन दिले असे ग्रामपंचायत अध्यक्ष शिवाजी गोसावी हेमी प्रसार माध्यमाक माहिती दिला. ड्रेनेजाचे उदक जिरवूंक बाजूनूच बस स्थानकाच्या आवारात JCBच्या सहाय्यान मोठो खड्डो खणिल्लो आसा. तो खड्डो भरून उदक व्हांवता. तो खड्डो इतलो भयानक आसा की तेतूंत कोणी पडल्यार सुद्धा दृश्टी पडना इतलो खोल आसा म्हूण जाता तितले बेगी हो धोकादायक खड्डो बेगी उपयोगाक हाड प्रवाशाल्या सुरक्षतेच्या दृष्टीन योग्य क्रम घेवूं जाय अशी मागणी ग्रामपंचायतीतर्फे KSRTCच्या अधिकाऱ्याक ताकीद दिला असे प्रसार माध्यमाक कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात.
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.